प्रभू रामचंद्रांच्या पादस्पर्शाने पावन झालेलं, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं, आपल्या निरव शांततेची साक्ष देणारं आणि एक दिवसाच्या सहलीसाठी बेस्ट असणारं रामदारा मंदिर. पुण्यापासून 26 किलोमीटर तर लोणी काळभोर पासून अवघ्या 5 ते 10 मिनिटांच्या अंतरावर डोंगरांच्या कुशीत हे मंदिर वसलंय. प्रभू रामचंद्र वनवासात असताना काही काळ या मंदिरात वास्तव्यासाठी होते, म्हणून ह्या ठिकाणाला रामदारा हे नाव पडले असा उल्लेख आढळतो. सोशल मीडियाच्या या जगात ह्या मंदिराला प्रसिद्धी मिळाली आणि अनेक ठिकाणावरून भाविक ह्या मंदिराला भेट देण्यासाठी यायला लागले. मंदिराच्या चारही बाजूस पाणी आणि नारळाची झाडं असल्यामुळे मंदिराची शोभा आणखीनच वाढते. रामदारा शिवालय दुंदे बाबाजींनी बनवलेले आहे. इथं फक्त पादुका होत्या, या बाहेरच्या साईडला पादुका आहेत नंदीच्या पाठीमागं तेवढ्या होत्या. त्याच्यानंतर दुंदे बाबाजींनी पूर्ण हे मंदिराची स्थापना केली, तळ्याची खोदाई करून परत मूर्ती आणून बसवले. त्याच्यानंतर बाबाजी आपली तपश्चर्या करत तिथं बसायची. त्याच्यानंतर पब्लिक हळूहळू यायला लागली. इथं पब्लिक चालू झाल्याच्यानंतर बाबाजींनी बारी चालू केली सकाळी 8 ते 12. 1च्या नंतर इथं आतमध्ये मंदिरात कोणाला येऊन देत नव्हते. त्याच्यानंतर मंदिराची प्रसिद्धी वाढत गेली, तसं पब्लिक जास्त येत गेले मंदिरात. ते दुंदे बाबाजींनी गायत्री महायज्ञ 2 केलेले आहेत मोठे. पहिल्या स्टार्टला महाराष्ट्रात म्हणजे आपल्या लोणी काळभोरमध्येच झाले रामदारा शिवालय ठिकाणी. एक 82 साली झाले आणि एक 94ला झाला दुसरा. त्याच्यानंतर बाबाजींचे उत्तराधिकारी म्हणून मंगलपुरी महाराज होते. आता इथं त्यांचे उत्तराधिकारी म्हणून हेमंतपुरी महाराज आहेत. आणि इथं 7 ते 8 कार्यक्रम होतात दरवर्षी. रामनवमी, गोकुलाष्टमी, वटसावित्री पौर्णिमा, हनुमान जयंती, दत्त जयंती असे कार्यक्रम असतात. तर आत्ता रामनवमीचा कार्यक्रम आहे. तर गुढीपाडव्या दिवशी लोणी गावातून भव्य मिरवणूक काढून रामदाऱ्यापर्यंत येतात. आणि रामनवमीला जे पूर्ण मटेरियल लागतं त्याची मिरवणूक असते. परत देवाचे मुकुट असतात त्याच्यामध्ये. आणि रामनवमीचे 9 दिवस पारायण सप्ताह बसलेला असतो. इथं सप्ताह बसल्याच्यानंतर 9व्या दिवशी रामनवमी म्हणून यात्रा असते इथं मोठी. यात्रेला कमीत कमी 40-50 हजार पब्लिक येत जमा होतं. शनिवार रविवारचं भरपूर गर्दी असते. 15-20 हजाराच्या दरम्यान पब्लिक येतं इथं शनिवार रविवार.